नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्मळ्या आयचे खबर. आज महाशिवरात्री निमित्तान जिल्ह्यात भक्तीचे वातावरण. आज महाशिवरात्री त्या निमित्तान कारवार जिल्ह्यात कुमटा तालुक्यात प्रसिद्ध श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वर देवस्थानात आज महाशिवरात्री निमित्तान आत्मलिंग दर्शनाक भक्तान अलोट गर्दी केल्ली दिसून येयली. राज आणि परराज्यातल्यान येयल्या भक्तान रांगेत उबे राहून दर्शन घेयले. भगवंत दर्शनामध्ये मुद्दा होते दयविಟ್ಟು ಮುಂದೆ ಸಾಗಿಸಬಾರದು. तसेच कारवारात श्री महादेव रूपी अवतार देवालया सगळी देवस्थानात महाशिवरात्रीचे व्रत करून भक्तान दुग्धाभिषेक केलो. अस्नोटी ग्रामदेव श्री रामनाथ देवस्थान आणि श्री मनोरमनाथ देवस्थान सातेवाडा हिंगा भक्तान खास हजेरी लावून आपले व्रत पूर्ण केले दिसून येले. कारवारच्या अस्नोटी ग्रामपंचायत अध्यक्षा राजीनामाच्या तयारीत. कारवार तालुक्याच्या अस्नोटी ग्रामपंचायत व्याप्तीत सध्या अभिवृद्धी कामा लागून बरेच मजऱ्याचे ग्रामस्थ त्रस्त असतात. उदकाची असमर्पक व्यवस्था, रस्ते, तितूंत मुख्य म्हणल्यार दिव्यांगांसाठी खास येवच्या सवलतीची दिव्यांगाक लाभ मेळना हो ग्रामपंचायत व्यक्तीच्या 64 दिव्यांगाक अन्याय असा. अस्नोटी अंबिवडा निवासी दिव्यांग विष्णू कोळगेकर हेमगेल्या घराकडे वयच्याक रस्तो ना जावन गेल्या 17 वर्सां पयलीं कच्चा रस्तो ग्रामपंचायतीन केल्लो. नंतर तेज कडेन ग्रामपंचायतीन नजर करून पळयल्लो ना. माहिती हक्क कायद्या सकल माहिती विचारल्यार ग्रामपंचायत पिडिओन सदर रस्तो विष्णू कोळगेकर या दिव्यांगानच केल्लो असो पुरावो म्हूण 9,971 रुपये खर्च केल्ली बटवडो कागदपत्रां दिली. पण हो रस्तो कोणी केल्लो तेजी खरी कागदपत्रां ग्रामपंचायती कडेन उपलब्ध ना. आज कितली तरी वर्सां जाली
त्या रस्त्याची अभिवृद्धी कामगिरी करा म्हणून विनवणी केल्यार आज करता फाल्यां करता हेच उत्तर. प्रत्येक मिटिंगा वेळार या रस्त्याचो विषय येता पण तो कचऱ्याच्या टोपलेतच पडटा. हो रस्तो दिव्यांग व्यक्तीन केला म्हूण सांगल तरी काहीच वासपूस ना. बँकेत चौकशी केल्यार कळटा की कोणाल नावाचे चेक पास जाला म्हूण, पण हेमी सगळे मौन. या मौना फाटल्यान कितें तरी गुपीत आसूं शकता असो अंदाज आसा. दिव्यांगासाठी दिलेल्या निधीची माहिती मागल्यार 2019-20 सालात 18,743 रुपये व्हीलचेअराक दिल्ली माहिती आसा. तशेंच 20-21 सालाचो 95,370 आणि 21-22 सालाचो 70,988 रुपये मेळ. शिल्लक आशिल्लो निधी 1,66,358 रुपये शिवाजी हायस्कूल अस्नोटी आणि प्राथमिक कन्नड शाळा अस्नोटी हिंगा शौचालय बांदकामाक राखून दवरला अशी माहिती अस्नोटी पीडीओ लिखीत दिला. पण हेच बद्दल विचारल्यार हो फंड थंय कसो घातलो विचारल्यार अध्यक्ष उपाध्यक्षान ठराव केला असा म्हणले. ठरावाची कॉपी मागला तेमचे कडेन ना. अध्यक्ष उपाध्यक्षा हेजी काय माहिती ना म्हणून तेमी सांगले. हो निधी दिव्यांगासाठी खास असून 17 वर्साच्यान कच्चा रस्तो आशिल्लो त्या दिव्यांगाला घराकडे वयच्या रस्त्याक घालूक कायद्यात तरतूद आसा. किंवा ग्रामपंचायत व्याप्तीत नोंदणीकृत 64 दिव्यांगासाठी अभिवृद्धी कामां घालू शकतात. थंय कित्याक घालना तो अशें विचारल्यार अध्यक्ष मौन, उपाध्यक्ष मौन, पीडीओ मौन. या मौना फाटले कारण समजूं येवची ना. या दिव्यांगाला निधी बद्दल भाष्य करतना अध्यक्षाक प्रश्नाची सरबत्ती करतरेत उत्तर दिवंक असमर्पक जाल्ल्यान तो फंड त्याच लोकांक उपयोग करा ना तर तुम्ही राजीनामा दिया म्हणतरेत. अखेर आज आपूण अध्यक्षपदा राजीनामा दिता अशी जबाब दिली. त्या संभाशणाचो ऑडिओ सुरक्षीत आसा. गरज पडल्यार तो प्रसार करू अशें तेमी मत व्यक्त केले. दिव्यांगाला घरा वचूंक दुसऱ्या खाजगी मालकेंतल्यान वयताले, पण तेमी बी ताका कंपाऊंड घालच्या तयारीत आसात. आणि दुसरी पर्यायी वाट ना म्हण सोमार 20 फेब्रुवारी पर्यंत ग्रामपंचायत अध्यक्ष या रस्त्या कामाची सुरुवात करता काय, सांगिल्ल्या प्रमाणे तो दिव्यांगालो फंड हाडता काय राजीनामा दिता हे पळोवन सगळी कागदपत्रां तालुका पंचायत वरिष्ठ अधिकाऱ्याक दिवन दिव्यांगाला हक्कासाठी न्याय मागतलो अशें विष्णू कोळगेकर यांनी प्रसार माध्यमाक कळयला. जन्मदिसाची शुभेच्छा. वैभवी वसंत कोठारकर, मड्डामक्की अस्नोटी कारवार हेमगेलो जन्मदीस 19 फेब्रुवारीक आसून तेमकां जन्मदिसाची शुभेच्छा व्यक्त करणारे चलो विशाल वसंत कोठारकर, विवाहित चली अक्षता वासुदेव तळेकर, जावय वासुदेव गजानन तळेकर आणि नातू वेद वासुदेव तळेकर हेमी शुभेच्छा व्यक्त केलात. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.